नमस्कार, मी प्रगती. माही न्यूजच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये तुमचं स्वागत. पिंपरी चिंचवड शहरात जी दिशा बदलणारी विधानसभा निवडणूक सुरू आहे त्याबद्दल आपण पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांना आपण त्याबद्दल काय वाटतं हे विचारत आहोत. तर नमस्कार दादा, तुमचं नाव? माझं नाव प्रितेश चौधरी. आता ज्या विधानसभा निवडणूक सुरू आहे तर तुम्हाला काय वाटतं, वातावरण हे जे वातावरण आहे तुम्ही कशा प्रकारे पाहता? मॅडम, नक्कीच बीजेपीच येणार, त्याच्याबद्दल वाचत नाही. आणि आमचे अश्विनी जगताप मॅडम ज्या त्याच निवडून येतील, कारण त्यांच्या घराचा वारसाच चालू आहे आणि त्यांच्या आपल्या भाऊंच्या मागे त्या नेहमी पाठीशी होत्या, त्यामुळे त्याच्याबद्दल काही वादच नाहीये. तुम्ही जसं सांगितलं की बीजेपीच येणार, दुसऱ्या पक्षाबद्दल काय सांगू इच्छितात आणि का बीजेपी येणार असं म्हणू शकतो? मॅडम, जे आता ते म्हणजे ते विजन आहे लक्ष्मण भाऊंचं, स्मार्ट सिटी प्रकल्प वगैरे, पिंपरी निलक, सांगवी विभाग, त्यांनी सगळं म्हणजे आता जे डेव्हलपमेंट केलेलं आहे त्याच्यामुळे म्हणजे त्याच्याबद्दल काही वादच नाही मॅडम. हां, दुसरा पक्ष असता तर त्यांच्याकडनं ही कामं नसती झाली. म्हणजे तुमचा परिपूर्ण विश्वास आहे? बिलकुल पूर्ण विश्वास आहे. ठीक आहे, धन्यवाद. ओके.